नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत। आज आपण कुरकुरीत आणि मस्त अशी पालक भाजी कशी बनवायची ते बघूयात। पालक भाजी जनरली पालकाचं अख्खं पान बॅटर मध्ये बुडवून ती डीप फ्राय करू शकता, जसं बटाटा भाजी करतो तशी, पण ही थोडीशी वेगळी मेथड मी आज तुम्हाला दाखवते। तर इथे साधारण एक पालकाची अर्धी जुडी घेतली आहे। पालकाची पानं काढून घेऊन स्वच्छ धुवून त्याचे असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे। खूप बारीक पालक चिरून नाही घ्यायचं, साधारण एका पानाचे 2 ते 3 तुकडे होतील या पद्धतीने चिरून घ्यायचा पालक। 1 कप बेसन घेतले, त्यानंतर 2 ते 3 चमचे तांदळाचं पीठ आहे। तांदळाच्या पिठामुळे काय होतं, भाजी मस्त कुरकुरीत होतात। तांदळाचं पीठ नसेल तर घरी जो तांदूळ असतो तो मिक्सर मध्ये दळून तो वापरला तरी चालेल। हिरवी मिरची आहे, बारीक चिरून घेतली आहे। मीठ चवीपुरतं, पाव चमचा ओवा, लाल तिखट चवीपुरतं, 1 पाव चमचा हळद आणि अगदी चिमूटभर खायचा सोडा। तर आता सगळ्यात आधी काय करतो, हे जे पालकाची पानं आहेत यामध्ये आपण बेसन पीठ घालूया। त्यानंतर तांदळाचं पीठ, लाल तिखट, हळद, हिरवी मिरचीचे तुकडे, ओवा, खायचा सोडा अगदी चिमूटभर आणि मीठ चवीपुरतं। आता हे सगळे जिन्नस व्यवस्थित असं मिसळून घ्यायचे पालकाबरोबर। पाणी घालायची गडबड नाही करायची, आधी याचं कोटिंग करून घेऊयात मसाल्यांचं। आणि पालक असा हाताने थोडासा मॅश करायचा पिठाबरोबर। हे असं केल्यामुळे काय होतं, हे पालकातलं मॉइश्चर रिलीज व्हायला हेल्प होते आणि कमीत कमी पाण्यामध्ये आपण ही भजीचं पीठ किंवा बॅटर बनवून घेऊ शकतो। अगदी 1च चमचा पाणी घालायचं, खूप पाणी घालायचं नाही, आणि मिसळून घ्यायचं। आपल्याला हे सरसरीत असं बॅटर नाही करायचं, थोडंसं असं ड्राय किंवा भुसभुशीत करतो तसं करायचं, जसं आपण खेकडा भजी किंवा कांदा भजी बनवण्यासाठी बनवतो एक्झॅक्टली तसं। आणि हे आपलं पालक पकोड्याचं मिश्रण तयार आहे। तुम्ही बघू शकाल, सरसरीत नाही झालं पाहिजे, असं सुक्क झालं पाहिजे। हे जेव्हा आपण तेलामध्ये सोडूया डीप फ्राईंगसाठी, तेव्हा हे असं ओपन करून सोडायचं, त्याला शेप आणि टेक्स्चरही छान येतं। पालक पकोडे बनवण्यासाठी जे बॅटर तयार आहे तेलही इथे व्यवस्थित कढईमध्ये गरम करून घेतलंय। तर जसं मी आधी सांगितलं, हे असं मोकळं करून घ्यायचं आणि तेलामध्ये सोडायचं। एक 3 ते 4 मिनिट एक साइडने तळून झाले की हे पलटे करायचे आणि दुसऱ्या साइडनेही व्यवस्थित तळून घ्यायचे। भजी व्यवस्थित मस्त अशी खरपूस तळून झालेली आहे। आता आपण टिश्यू पेपरवर सगळे भजी काढून घेऊयात। मस्त आणि आपली इथे हे कुरकुरीत पालक भजी बनवून तयार आहे। कशी सर्व करायची, टोमॅटो सॉस किंवा हिरवी चटणी, मिंट चटणी किंवा ॲज इट इज पण तुम्ही खाऊ शकता। याचबरोबर आणखी खूप सारे भजीचे प्रकार आपण याआधी बघितले आहेत। बटाटा भजी आहे, कुरकुरीत कांदा भजी आहे, खेकडा भजी आहे, वडापाव आहे, कट वडा। तर हे तुम्ही चेक करू शकता, सगळ्या लिंक्स खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन केलेल्या आहेत। त्याचबरोबर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करताना बेल आयकॉनही क्लिक करा, म्हणजे जेव्हा केव्हा नवीन रेसिपीज अपलोड होतील सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल। तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून धन्यवाद। पुन्हा भेटूयात असाच एका छानशा कुरकुरीत आणि खुसखुशीत रेसिपी बरोबर। तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा।